चावी काढली पळय चावी काढली पळय पळय व्हिडिओ काढला काय केलं व्हिडिओ किती करतो घालपाक दवरलेलो का लोकांक फोनान घालून दवरला काय पिसी त्यांका राईट कोण दिले चावी काढपाक तेंच्यांनी राईट कोण दिता चावी काढपाक गाडी गाडी वांचो आता तो डायरेक्ट आपण या राव मरे आता राव मरे या किती उले मरे आता घास मारले का पळय म्हणजे किती केला त्याने घास मारून का सापड मारता डायरेक्ट लोकांची तू सायडीन घेता न्हू चावी काढलीची सुद्धा बोल नसता थापड मारता म्हणता या नोहे किती थापड मारले त्याचे थापड कित्याक मारले आम्ही आडी कला पळयता पकडा जाऊन पडले लोक म्हणले ही साडी बाबू ही कुठे आले एक्झॅक्टली हांगासर अय चालो मरे विदाउट हेल्मेट आसलो कळ्ळें तुका येलो मोदी येलो कळ्ळें तुका आणि मोदी येलो चावी काढली गाडयेची ते दुसरे एका उबो राहा चावी काढली आनी मोदी धांवला हांवें परत चावी लायली आनी सायडीक घेता म्हणून सांगलें सायडीक घेवं नाका हेणी काढून थापड मारले मरे थापट मारले तुझे डायरेक्ट थापड मारले मरे विचारो बीन काय ना लायसन बिसन काढून थापड मारले मरे मागीर विचार तेका सर तुम्ही त्याच्यावर थापड मारलेले असा त्यांनी सांगला तर थापड मारला त्यांनी नको म्हाका मारला पळय आयला म्हणून हो फोटिंग आहे पहिला डायरेक्ट काढून येते थापड मारले मागीर थापड मारला सर तुम्ही आणले तर कोंग ना कितें फोटिंग उलोव त्याचा भाव हा पण आहे पहिला तेका तो पहिला थापड थापड मारला मारला तेजेर थापड मारला आणि त्याची काय मिस्टेक नसताना लायसन विचारून ना काय विचारून डायरेक्ट थापड मारला त्याचे Direct थापड मारला राईट त्याने. दिला थापड मारपाक माझ्याकडे कॅमेरा तू हे बोल ना थापड मारला तो कॅमेरा आसा कॅमेरा भितर माझे सगळे मेळटले मेटले फाटल्यान थापड मारला ते येतले गाडयेचेर आसा कॅमेरा येत जाल्यार तुमकां ब्लू सर त्यांच्यानी म्हणतात तिच्या कॅमेऱ्याचेर सुद्धा येताला म्हणतात थापड मारलेल्या दाखवली त्यांना हा ते कळलं आल्यावर येतले हे मग त्यांनी कितें केला पळय माझी हालत पळय कितें केली ऑन ड्युटी कितें केला ती पळय पण तुम्ही त्याच्या डायरेक्ट हातू कळलो पहिले ताका फक्त ती गाडी ऑफ केली आहे सायडीक घे म्हणून इतलेच आणि काय नाही. थापड मारून ना पण त्याच्या थापड मारला त्याच्या हाती कितलो मार कसो लागला कॅमेरा असा कॅमेराचेर येतले. तुम्ही काय गाडयेन कॅमेरा असा गाडयेक कॅमेरा